बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी मोठं सहकार्य केलं असल्याचं सांगत सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी त्यांचं भरभरून कौतुक केलं. पाहूयात. आज रवींद्र चव्हाण साहेब आहेत. माझ्या शब्दाला त्यांनी सिटी स्कॅन मंजूर केली सावंतवाडीला, माझ्या शब्दाला कणकवलीला मंजूर केली. मी अजित पवार आले त्या दिवशी फोनावरती मी सलून मध्ये बसलो होतो, त्यावेळी फोन केला. माझे रवींद्र चव्हाण साहेबांचे व्यक्तिगत संबंध आहे आणि त्यामुळे माझी आई तळवड्याची सावंतवाडी तालुक्यातली, त्यांची आई सुद्धा सावंतवाडी तालुक्यातली आणि तळवड्याची आहे आणि त्यांना एक कळतं आहे की लोकांसाठी काम करावं. आज मी रवींद्र चव्हाण साहेबांना मी ज्यावेळी पालकमंत्री होते त्यांना मी त्यावेळी भेटलो आणि त्यांना सांगितलं की पगार कमी आहे हॉस्पिटलला. आमच्याकडे अंबापूरकर डॉक्टर होते, हृदयरोगतज्ञ, मेंदूतज्ञ, ते 80-85 डॉक्टर राहणार नाही. मग त्याने परत ते प्रायव्हेट हॉस्पिटलला गेले. मग तुम्ही पगार चांगला द्या तर आमच्याकडे डॉक्टर हॉस्पिटलला येऊ शकतात. 2.5 लाख पगार द्या. आम्हाला उठसूट बांबोळी, उठसूट याला आपला ओरसला अशा पद्धतीने पेशंट पाठवावे लागतात. आज माझा विश्वास आहे रवींद्र चव्हाण साहेबांवरती की त्यांना मी सांगितलं, परत मी परत निवेदन पाठवणार. रवींद्र चव्हाण हे आमचे भाजप पक्षाचे आज प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्या शब्दाला मान आहे. संबंध पक्ष त्यांच्या ताब्यात आहे. मुख्यमंत्र्यांशी ते बोलू शकतात, आरोग्यमंत्र्यांशी ते बोलू शकतात आणि आता उद्या ते अर्थमंत्री आहे अजित पवार, अर्थमंत्री. त्यांनी बजेट आता मार्चमध्ये होणार, त्या बजेटमध्ये तुम्ही तरतूद करा. डॉक्टर, रस्ते, लाईट, पाणी आणि काय पर्यटन, बोटी बिटी हे सगळे बाजूला ठेवा, नंतर करा. फर्स्ट प्रेफरन्स इज आरोग्य. आज पालकमंत्री नसू दे, आज मंत्री नसू दे, मंत्र्यांपेक्षा मोठं आज पद त्यांना मिळालेलं आहे. आज पूर्ण पक्ष त्यांच्या ताब्यात आहे आणि ते ह्या कोकणातले आहे, ह्या मातीतले आहेत, ह्या लोकांचे आहेत. त्यांची आई तळवड्याची, सावंतवाडी तालुक्यातली, माझी आई स्वतः तळवड्यातली. दोघांचं नातं कुठेतरी एकत्र जोडतंय आणि ते काम आमच्या कोकणासाठी लक्ष करणार. मी त्याला परत एकदा विनंती करणार की तुम्ही पगार वाढवण्यासाठी प्रयत्न करा. मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे डॉक्टरांचा प्रश्न आहे, हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर मिळत नाही, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर मिळतील आणि संपूर्ण गोरगरिबांना तुम्हाला आशीर्वाद मिळतील. मी एक नाममात्र आहे, मी साधा एक कार्यकर्ता आहे. मला काय प्रश्न नाही, तुम्ही हे काम करा, माझा त्यांच्यावरती विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.